सातारा जिल्ह्यातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सातारा न्यूजला लाईक करा, सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका। महाबळेश्वर पासून अंदाजे 6 किलोमीटर अंतरावर असलेल्या क्षेत्र महाबळेश्वर परिसरामधील एका खासगी बंगल्याच्या अंदाजे 20 फूट खोल कोरड्या विहिरीमध्ये गुरुवारी रात्रीच्या सुमारास एक रानगवा पडला। हा रानगवा गंभीर जखमी झालेला आहे। याबाबतची माहिती वनविभागास देण्यात आलेली आहे। शुक्रवारी सकाळी वनविभागाची टीम दाखल होत घटनेची माहिती घेतलेली आहे। गव्याला बाहेर काढण्यासाठी महाबळेश्वर ट्रॅकर्स व प्रतापगड रेस्क्यू टीम सह पालिका जेसीबी देखील घटनास्थळी दाखल झालेले आहेत। मात्र वनविभागाने पुणे येथील तज्ञांच्या रेस्क्यू टीमला संपर्क साधलेला आहे। गुरुवारी पाण्याच्या शोधामध्ये हा गवा विहिरीत पडला असल्याची प्राथमिक माहिती या ठिकाणावरून मिळत आहे।